सिंधुदुर्गातील पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी गाळमुक्त नद्या करणार हे मिशन टप्प्याटप्प्याने राबवणार असल्याची माहिती पालकमंत्री, मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिली। पालकमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांनी सिंधुदुर्गसाठीचं विजन मांडलं। यावेळी पत्रकार परिषदेत त्यांच्यासोबत भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा नेते ॲडव्होकेट अजित गोगटे, भाजपा जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष श्वेता कोरगावकर, राष्ट्रवादीचे नगरसेवक अभित नाईक, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक अभित नाईक, अशोक सावंत, बाबा मोंडकर, सुधीर नकाशे उपस्थित होते। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या गाळ उपसा संदर्भात एक बैठकही आम्ही आयोजित केली आणि त्याही संदर्भात काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत। 24 तारखेला त्या संदर्भात आम्ही परत एकदा बसून या जिल्ह्यामधले 5 असे लोकेशन जे पूर परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा त्या 5 ठिकाणी प्रामुख्याने पाणी भरतं असे आम्ही आयडेंटिफाय करायला सांगितलेले आहेत। 24 तारखेला माझ्या हातात ते 5 प्रामुख्याने यादी येईल आणि मग जिल्हा नियोजनातून उपलब्ध असलेले निधी त्या 5 लोकेशनला प्राधान्य क्रमांक देऊन आम्ही तिथे गाळ उपसण्याचा कार्यक्रम सुरू करणार आहोत। त्यानंतर अजून 5 घेणार आहोत आणि अजून 5 अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने प्राधान्यक्रम ठरवून गाळ उपसण्याचा कार्यक्रम जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही सगळेजण हाती घेणार आहोत। त्या संदर्भातली पूर्ण माहिती एकदा 24 तारखेला आमच्याकडे यादी आल्यानंतर आपल्याला दिली जाईल। जिल्ह्याच्या असं सगळ्याच तालुक्यातून त्या पद्धतीची मागणी आणि निवेदनं माझ्याकडे आलेली आहेत। प्रत्येकाला न्याय दिला जाईल, कारण का गाळ उपसण्याचा कार्यक्रम हाती घेतल्यानंतर त्या तालुक्याला निश्चित पद्धतीने त्याचा फायदा होईल। आज एकंदरीत पहिला दिवस या जिल्ह्याच्या प्रशासनाशी चर्चा केल्यानंतर येणाऱ्या काही दिवसामध्ये कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात 25 तारखेला मी माझी बैठक आयोजित केलेली आहे। प्रशासन, पोलीस खातं आणि सरकार आणि राजकीय व्यवस्था हे सगळे आम्ही जण एक दुसऱ्याला मदत कशी होईल, जिल्ह्याचा विकास आणि जिल्ह्यामध्ये नागरिकांची सुरक्षा या 2 विषयाला केंद्रबिंदू ठेवून आम्ही आमच्या या जिल्ह्याच्या विकासात्मक प्रवास या निमित्ताने आम्ही सुरू करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।